नमस्कार. नमस्कार. ओम साईराम. ओम साईराम. आज आपल्याबरोबर डॉक्टर मनोज आयर साहेब आहेत, येसगावमधून आहेत हो. आणि ते आपल्याकडे कायम येतात. साधारण 8-10 वर्षापासून तरी आपल्या हॉटेलला येतात आणि कोपरगाव इतकं अंतर सोडून आपल्याकडे 21 किलोमीटर येतात, जेवण करतात आणि आपल्या ह्या वातावरणात पण थांबतात. तर आपण त्यांचं खूप अभिनंदन करतो की तुम्ही न्यूझीलंडला आम्हाला एक खूप मोठा सपोर्ट करतात. तर आमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला असं काय वेगळं वाटतं किंवा काय असं जाणवतं की तुम्ही बोलावं, म्हणजे इतर लोकांना पण इतर आमच्या सर्व्हिस साई भक्तापर्यंत पोहोचतील याच्यासाठी तुमची शब्दांची गरज आहे आम्हाला. तुमचं हे सगळं नॅचरल वाटतं आम्हाला. म्हणजे वस्तीवर राहण्यासारखं आपण आम्ही कायम वस्तीवर राहतो, त्याच्यामुळं आम्हाला असं नॅचरल वाटतं एकदम. त्याच्यामुळं आम्हाला खूप आवडतं इथं. तुम्ही जेवणाची क्वालिटी चांगली आहे, व्हेज प्युअर व्हेज आहे, क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं आम्ही येतो तुमच्याकडे. तर आपला उद्देशच तो असतो का आपल्याकडं महाराष्ट्रातील ज्वारीची बाजरी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, पिठलं, ठेचा, त्याच्यानंतर वांग्याचं भरीत, हे दुर्मिळ आहे. हे इतर हॉटेलला, पंजाबी हॉटेलला भेटत नाही, ते आपण देत असतो आणि त्यामुळे आपल्याला येण्याची संख्या लोकल सुद्धा आहे. नाही तसं आज आम्ही लोकलच आहे ना, तरी पण आम्ही कोपरा सोडून इकडे येतोय. नाही, जेवणाची क्वालिटी चांगली आणि आपल्याला जे नॅचरल पाहिजे ते मिळतं. ठेसा मिळतो, ज्वारीची भाकर मिळते, चुलीवरची बाजरीची भाकर मिळते. नमस्कार नमस्कार. काय कसं वाटतं जेवण? एकदम घरगुती, घरात जेवल्यासारखं. शेवग्याची भाजी, पिठलं. मला तरी वाटतं तुम्ही आमच्याकडे 8-10 वर्ष. हो हो 8-10 वर्ष झाले. 10 वर्ष झाले. हो. मला वाटतं सुरुवातीलाच मी इथं आलो होतो. हो. थोडं आपण एकत्र जेवलो. आतमध्ये जेवण केलं. एकत्र होतो. कोविडमध्ये चालू केलं होतं. कोविडमध्ये साधारण नॅचरल जेवण, हवेशीर जेवण हो. म्हणून आपण इकडे तयार केलं. आणि तिथं आतमध्ये मटकी खाल्ली होती आणि ती मला भयंकर आवडली होती. पूर्ण डिश मटकी खाल्ली होती, मटकीची भाजी आणि ते. काही असं सांगत जा. हो हो हो. धन्यवाद. धन्यवाद.